जय श्रीराम. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून करसेवेसाठी जे जे कोणी कार्यकर्ते गेलेले होते, करसेवक गेलेले होते, त्या सगळ्यांना एकत्रित करून त्यांना एक वेगळी प्रेरणा, एक वेगळी ऊर्जा देण्याचं काम सातत्याने त्यावेळेस सुरू होतं. आणि या सगळ्यांमध्ये एका नावाचं महत्त्व आहे आणि एका नावाचा सातत्याने उल्लेख केला जातो की ज्यांनी 90ची करसेवा, 92ची करसेवा किंवा तिथपासून आतापर्यंत राम जन्मभूमीच्या निर्माणापर्यंत या सगळ्याच प्रोसेसमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशी भूमिका निभावलेली आहे. अशा व्यक्तींशी आता आपण बातचीत करणार आहोत आणि ते आहेत विलासजी हडकर. विलासजी हडकर हे भाजपचे जरी कार्यकर्ते असले तरी ते एक सच्चे रामसेवक आहेत आणि या सगळ्या करसेवकांना एकत्र बांधून त्यांच्यामध्ये त्यांच्यातलं स्फुल्लिंग जागवण्याचं काम विलासजींनी अत्यंत चांगल्या पद्धतीने, अत्यंत प्रखरतेने केलेलं आहे. विलासजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. एकूणच आता 22 तारखेला जे काही राम मंदिराचं उद्घाटन होतंय, सगळ्यांचं स्वप्न जे होतं ते प्रत्यक्षात आलेलं आहे. सगळेजण अत्यंत आनंदात आहेत कारण एक जे उद्दिष्ट होतं सगळ्यात महत्त्वाचं ते आपण साध्य करू शकलेलो आहोत. एकूणच ही जी काही 90चं बाबरी मशीद पाडण्यासाठी आपल्याकडून जे करसेवक गेलेले होते, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून गेलेले होते, 92ला गेलेले होते, या संदर्भात काय सांगतात? खरं म्हणजे अतिशय आनंदाचा असा क्षण हा 22 जानेवारीला म्हणजे पौष शुक्ल द्वादशीला आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. हा सगळा क्षण आनंदाचा असताना पूर्वीच्या काही आठवणी या राम मंदिर पुनर्निर्माणातल्या लढ्यासंबंधी निश्चितपणे जागृत होतात. ज्यावेळी मनामध्ये येतात त्यावेळी एका बाजूला आनंदाचा क्षण पण दुसऱ्या बाजूला गैरवरू नये. खरं म्हणजे 500 वर्षापूर्वीचा लागलेला कलंक हा आता पुसला जातोय आणि हा पुसण्यासाठी गेल्या 500 वर्षात अनेकांनी प्रयत्न केले. इतिहासामध्ये 76 लढाया पूर्वी झाल्या आणि स्वातंत्र्यानंतरची ही 77वी लढाई, संघर्ष असं संबोधलं जातं. आमच्या सुदैवाने 77च्या या संघर्षात आम्हाला सहभागी होता आलं याचा एक निश्चित आनंद आहे आणि हा आनंद अतिशय समाधानामध्ये ज्याचं रूपांतर होतं आहे ते म्हणजे येत्या सोमवारी हिंदू धर्माच्या मुहूर्ताप्रमाणे पौष शुक्ल द्वादशीला म्हणजेच इंग्रजी तारखेप्रमाणे 22 जानेवारीला राम मंदिराचं पुनर्निर्माण करून त्या पुनर्निर्माणाच्या या इमारतीमध्ये आपल्या रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होते. अतिशय आनंदाचा क्षण आहे. खरं म्हणजे राम मंदिराचा पूर्वीचा इतिहास हा ऐकून, काही ठिकाणी वाचून हा माहिती होता, परंतु 1980 नंतर खरं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संपर्कात मी आल्या कारणाने मला या विषयाची जाणीव अतिशय चांगल्या पद्धतीने घेता आली. मला त्याचा अनुभवही समजला आणि म्हणून राम मंदिर हे कशासाठी हा जो मूळ विषय आहे तो मूळ विषय संघाच्या शाखेमार्फत, संघाच्या बौद्धिकातनं आमच्या समोर आला आणि 500 वर्षापूर्वी काय काय घडलं याचे काही ठिकाणी उल्लेख व्हायचे आणि 80 साली ज्या प्रभू रामचंद्रांचं मंदिर अयोध्येमध्ये होतं त्या मंदिरामध्ये मूर्ती होती. त्या मूर्तीची रोज पूजा अर्चा केली जायची. ही गेले जवळजवळ 150-200 वर्षातला रीतिरिवाज होता. परंतु ही पूजा अर्चा करताना केवळ त्या मंदिराचं कुलूप काढलं जायचं, पूजा झाली की कुलूप बंद व्हायचं. आणि त्या काळात हिंदूंनी हे जे कुलूप आहे ते कुलूप काढलं गेलं पाहिजे म्हणून राजदरबारात म्हणजे त्यावेळच्या सरकारमध्ये अनेक वेळा आवाज देण्याचा प्रयत्न केला. न्याय मिळवण्यासाठी म्हणून न्यायपालिकेकडेही अर्ज विनंत्या करण्यात आल्या आणि आपल्या सुदैवाने 1984च्या दरम्यान अलाहाबाद हायकोर्टाचा पहिला निकाल आला की ज्या ठिकाणी रामलल्लाच्या मूर्तीची पूजा अर्चा चालते त्या ठिकाणी असणारं कुलूप हे काढलं गेलं पाहिजे आणि रामलल्लाची मूर्ती
हिंदूंच्या दर्शनासाठी खुली करणं हा हिंदूंचा मूलभूत अधिकार आहे आणि त्याच्यातनं 84 साली असा निकाल आल्यानंतर 86 मध्ये ही कुलूप असणारं आपलं रामलल्लाची मूर्ती ही पूर्णपणे खुली झाली. लोकांनी दर्शन घ्यायला सुरुवात केली आणि स्वातंत्र्यानंतरचा सगळ्यात उत्साहाचा वातावरणातला पहिला क्षण हा राम मंदिराचा कुलूप काढलं गेलं त्याच्यात नव्हता. आणि या सगळ्या उत्साहाच्या वातावरणात पुढच्या काळामध्ये साधारणतः वेगवेगळ्या कार्यक्रमांची रचना विश्व हिंदू परिषदेने ठरवली. 500 वर्षाच्या इतिहासात हा जो संघर्षाचा प्रसंग असायचे ते उत्तर भारतापुरते मर्यादित होते, परंतु 1984-86 पासून विश्व हिंदू परिषदेने हा राम मंदिराचा विषय संपूर्ण देशभर नेला आणि त्याच्यातनं खऱ्या अर्थानं या राम मंदिराच्या संघर्षाला सर्व जनतेच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचं स्वरूप प्राप्त झालं. 1989 मध्ये पहिला कार्यक्रम या जनजागृतीसाठी झाला, तो म्हणजे रामशिला पूजन. हा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळ्या गावांपर्यंत रामशिला पूजन झालेलं होतं. ही रामशिला पूजन झालेली शिला ही राम मंदिराच्या पुनर्निर्माणाच्या बांधकामात वापरली जाणार असं त्यावेळी विश्व हिंदू परिषदेनं म्हटलेलं होतं. त्यावेळी अनेक विरोधकांनी त्याच्यावर टीका टिप्पणी केली, परंतु आमच्या सुदैवाने 92च्या कारसेवेत आम्ही ज्यावेळी प्रत्यक्ष अयोध्येमध्ये गेलो त्यावेळी वेगवेगळ्या राज्यांच्या ज्या रामशिला एकत्र करण्यात आल्या होत्या त्यांचे ढीक, त्याची रचना या त्या ठिकाणी केलेली होती आणि राज्यांच्या नंतर जिल्ह्यांची नावं त्या ठिकाणी लिहिलेली होती. सिंधुदुर्गाचंही नाव हे त्या ठिकाणी होतं. अशा पद्धतीने खेड्यातनं गेलेल्या रामशिला या मंदिराच्या पायाभरणीसाठी वापरल्या जाणार असं जे म्हटलं जायचं, आत्ताची वस्तुस्थिती अशी आहे या सर्व रामशिला गावोगावच्या लाखो खेड्यातनं आलेल्या या पायाभरणीमध्ये वापरल्या गेल्या. ही राम मंदिर निर्माण ट्रस्टची माहिती आहे. म्हणून एका अर्थाने भावनिकता सुद्धा आमच्या गावोगावच्या लोकांची या माध्यमातून जोडलेली आहे. 89च्या या रामशिला पूजनानंतर ऑक्टोबर 1990 मध्ये पहिली कारसेवा ही जाहीर झाली. खरं म्हणजे ती करसेवा हा शब्द प्रयोग होता. हाताने तिथे जाऊन केवळ आपला सहभाग हा आपण देणार होतो आणि त्याच्यातनं कारसेवक अशा पद्धतीने संबोधलं जाऊ लागलं. 1990च्या कारसेवेच्या वेळी दुर्दैवाने आक्रमक वृत्तीच्या असणारे राज्यकर्ते, विशेषतः मुलायम सिंग हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते, ज्यांची आजही विचारसरणी हिंदुत्वाच्या विरोधी आहे. अशा मुलायम सिंग यादवांनी असं ठरवलं होतं की कोणत्याही परिस्थितीत 89ची अयोध्येतली कारसेवा ही मी होऊ देणार नाही. देशभरातनं कारसेवकांना येण्यासाठी, रामसेवकांना येण्यासाठी विश्व हिंदू परिषदेनं राम जन्मभूमी मुक्ती ट्रस्टनं आवाहन केलेलं होतं. एक वातावरण तयार झालेलं होतं. या रामशिला पूजनातनं हे वातावरण झालेलं होतं आणि लाखो कारसेवकांची जाण्याची इच्छा होती. परंतु एका बाजूला तिथले असणारं सरकार, राज्यकर्ते यांनी कोणत्याही परिस्थितीत बाहेरून लोक येणार नाही त्याची दक्षता 2-2, 3-3 महिने अगोदर घेतलेली होती. आपण ती टीव्हीच्या माध्यमातून, वर्तमानपत्रातून वाचत होतो. अशी सगळी परिस्थिती असताना सुद्धा आपल्याकडच्या हिंदूंनी लाखोच्या संख्येने अयोध्येकडे कारसेवेसाठी कूच केलं. आमच्या सुदैवानं सिंधुदुर्गातनं, मालवणमधनंही अतिशय मोठ्या संख्येनं कारसेवक गेलेले होते. मला स्वतःलाही त्याच्यात सहभाग घेता आला. हाही माझा आनंदाचा क्षण आहे. तर अशा या माध्यमातून आम्ही साधारणतः 15 दिवस अगोदर सिंधुदुर्गातनं निघालेलो होतो अयोध्येत कारसेवेला जाण्यासाठी म्हणून. परंतु दुर्दैवाने त्यावेळी मुलायम सिंगांनी तिकडे जाणाऱ्या सर्व प्रायव्हेट वाहनांना बंदी केलेली होती. रेल्वे ज्या जात होत्या त्या रेल्वे 200-200 किलोमीटर मागे थांबून पुढे त्या घेतल्या जात नव्हत्या. त्यामुळे अयोध्येपर्यंत पोहोचणं कठीण होतं. ही 2-2 महिने अगोदर केलेली स्थिती होती. आम्ही ज्या गाडीने गेलेलो होतो ही गाडी, कारसेवकांची गाडी, झाशीला थांबवण्यात आली. झाशीला आम्हाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. सिंधुदुर्गातनं त्यावेळी
85पेक्षा जास्त कारसेवकांचा सहभाग होता. आणि आम्हाला सगळ्यांना झाशीला ताब्यात घेतल्यानंतर एका बाजूला लोकांचा अतिशय चांगला उत्साह, पण दुसऱ्या बाजूला पोलिसांनी तिथे घेतलेलं ताब्यात हे केवळ एक आम्हाला थांबवण्याचं काम केलेलं होतं. कारण मुलायम सिंगाच्या सुरक्षा यंत्रणेला मुलायम सिंगांनी कितीही आवाहन केलेलं असलं तरी त्यांच्यातला राम हा जागृत होता. त्यामुळे त्यांनी आम्हाला जी काही त्या ठिकाणी ताब्यात घेतलं तर केवळ सुरक्षा व्यवस्थेसाठी एक आदेश म्हणून त्यांनी तो पाळला. परंतु तिथली आमची जी केलेली व्यवस्था होती ती अतिशय चांगली लोकांनी केली. अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण होतं. झाशीला साधारणतः आम्हाला 26 ऑक्टोबरला ही त्या ठिकाणी थांबवलं. 26 ऑक्टोबरला त्यांनी ताब्यात घेतलं आणि त्याच्यानंतर 4 दिवस आम्ही 30 ऑक्टोबरच्या कारसेवेपर्यंत झाशीमध्ये होतो. त्यामुळे पूर्ण काही आम्हाला पोचता आलं नाही. परंतु त्या ज्या बातम्या यायच्या, अन्य यंत्रणाकडनं ज्या माहिती यायच्या, त्या ठिकाणी सभाही होत होत्या. कारण आम्ही थांबलो त्या ठिकाणी जवळजवळ 10,000पेक्षा जास्त कारसेवक एकत्र होते झाशीमध्ये. तर अशा कारसेवकांपर्यंत माहिती आली की 30 ऑक्टोबरला कोणत्याही परिस्थितीत कारसेवा होणार आहे. दुसऱ्या बाजूला त्यावेळी टीव्हीच्या माध्यमातून, वर्तमानपत्रातनं मुलायम सिंगांनी असं म्हटलेलं होतं, बाहेरील कोणीही कारसेवक आतमध्ये येणार नाहीत, एवढी सुरक्षा व्यवस्था मी लावलेली आहे. त्यांनी तशा बॅरिकेड्सही उभ्या केलेल्या होत्या. त्यांनी असं म्हटलं होतं की विवादित जो ढाचा आहे त्या ढाच्यावर रामसेवक येणं तर सोडा, चीटपाखरूही वरती उडू शकणार नाहीत अशी व्यवस्था मी केली आहे. आणि त्याने जसं बोलत होता त्या पद्धतीने व्यवस्था केली, ही वस्तुस्थिती होती. परंतु रामाच्या कृपेने, सगळ्यांच्या ऊर्जेमुळे अनेक कारसेवक अयोध्येपर्यंत पोहोचले. 2-2 महिने अगोदर कारसेवक घरातनं बाहेर पडलेले होते. एका 2 बंधूंचा उल्लेख करावा लागेल. तो म्हणजे आपल्या कलकत्त्यातनं निघालेले कोठारी बंधू. एकाचं नाव रामकुमार कोठारी, दुसऱ्याचं नाव शरद कोठारी. एकाचं वयवर्ष 20 वर्ष, दुसऱ्याचं वयवर्ष 23 वर्ष. या 2 कारसेवकांच्या घरामध्ये बहिणीचं लग्न डिसेंबर महिन्यामध्ये होतं. म्हणून त्यांची आई म्हणत होती 30 ऑक्टोबरला कारसेवा आहे, तुम्ही साधारणतः 10 ऑक्टोबरच्या दिवशी बाहेर पडा, त्यानंतर बाहेर पडा, कारण बरेच दिवस आहेत. परंतु हे कारसेवक म्हणाले की एवढी सगळी जी सुरक्षा व्यवस्था आहे त्याच्यातनं पोचायचं असेल तर आम्हाला अगोदर बाहेर पडलं पाहिजे. म्हणून ते सप्टेंबरमध्ये बाहेर पडले. सप्टेंबरमध्ये बाहेर पडल्यानंतर 2 महिने अगोदरच अयोध्येकडे जाणाऱ्या सगळं जाण्याचे मार्ग बंद केलेले होते. रेल्वे गाड्या बंद केलेल्या होत्या. 200 किलोमीटर मागे हे उतरले. त्याच्यानंतर हे चालत चालत रानातनं वनातनं असे कारसेवक जात होते. आणि जसं प्रभू रामचंद्रांना वनवासामध्ये स्थानिक लोकांनी मदत केली तशी या कारसेवकांना सुद्धा अयोध्येतल्या या वनातनं रानातनं जाताना अनेक स्थानिक ग्रामस्थांनी मदत केली. ते त्यांच्या सोबत हे कारसेवेसाठी गेले, ही वस्तुस्थिती होती. आणि अशा प्रयत्नातनं हे दोन्ही बंधू सुद्धा अयोध्येपर्यंत पोहोचले कारसेवेला. 30 ऑक्टोबरला हे कारसेवेसाठी बाहेर पडले. साधू संतांनी आवाहन केल्यानंतर लाखो कारसेवक हे रस्त्यावर अयोध्येच्या आलेली होती. हे चित्रही आपण टीव्हीच्या माध्यमातून बघितलं. मुलायम सिंगांची त्यावेळी त्रिधा तिरपट झाली की आपण एवढी सुरक्षा व्यवस्था लावलेली असताना सुद्धा एवढे कारसेवक मोठ्या संख्येने कसे आले, असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये येणं साहजिक होतं. ठरलेल्या वेळी कारसेवा साधू संतांनी सुरू केली. आणि एका साधू संताने तिथे असलेलं एक वाहन, त्या वाहनामध्ये बसून त्याने एवढ्या जलद गतीने त्या वास्तूकडे प्रयाण केलं की तिथे केलेले सगळे बॅरिकेड्स हे त्याने त्या वाहनाने उडवून दिले. आणि एकदा मार्ग मोकळा झाल्या कारणानं अनेक कारसेवक सुद्धा त्या दिशेने हे गेले. त्याच्यामध्ये हे 2 कोठारी बंधू सुद्धा होते. आणि त्या वास्तूवर हजारोच्या संख्येने हे लोक चढलेले होते. त्याच्यात हे 2 कोठारी बंधू होते. यांनी पहिल्यांदा 500 वर्षापूर्वी बाबराच्या त्या मीर कासिमने उतरलेला भगवा झेंडा त्या वास्तूवर फडकवला. आणि म्हणून या 2 बंधूंबद्दल अनेक कारसेवक शहीद झाले. त्यांच्या संबंधी आज आठवण काढणं हे अतिशय आवश्यक आहे. अशा अनेक
77 लढाईतल्या शहीद झालेल्या रामसेवकांमुळेच 22 जानेवारीला राम मंदिराचं पुनर्निर्माण होत आहे. अशा या पुनर्निर्माणात अनेक अडथळे राज्यकर्त्यांनी आणण्याचा प्रयत्न केला. 90च्या कारसेवेत त्यावेळी 30 ऑक्टोबरला ही कारसेवा झाली. 31 ऑक्टोबर गेला, तिथून परत जाण्यासाठी वाहनं नव्हती, म्हणून आयोजकांनी असं ठरवलं 2-3 दिवस पुन्हा इथेच थांबायचं आहे. म्हणून 31 ऑक्टोबर, 1 नोव्हेंबर, 2 नोव्हेंबर असं त्या ठिकाणी मुक्काम होता. दुर्दैवाने मुलायमसिंगांचा त्रिधा तिरपट झाल्या कारणाने त्यांनी त्या दिवशी 2 नोव्हेंबरला निर्णय घेतला की अयोध्येमध्ये जे आलेले आहेत कारसेवक यांना धडा शिकवायचा. आणि दुर्दैवाने त्यांनी त्या दिवशी 2 नोव्हेंबरला गोळीबार केला. त्याच्यात हे कोठारी बंधू ज्या ठिकाणी वास्तव्याला होते त्यांना शोधून त्यांनी रस्त्यावर आणलं. रस्त्यावर आणून 0 पॉईंटने त्यांच्या कपाळाला नळी लावून त्या ठिकाणी त्यांच्यावर गोळी झाडली. एका 20 वर्षाच्या भावावर गोळी झाडते म्हणून त्याचा भाऊ याला अनेक कारसेवक त्याच्यासोबत आले, तर त्यांनी भावालाही 0 पॉईंटने गोळी झाडली. एवढंच नाही तर ते जमलेल्या हजारो कारसेवकांवर गोळीबार केला. माझ्यासारख्या कारसेवकाला हा झालेला गोळीबार हा मुलायमसिंगांच्या सुरक्षा यंत्रणेने केलेला गोळीबार नव्हता, याची प्रचिती 92च्या कारसेवेमध्ये आली. कारण या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा जी होती मुलायमसिंगाची ती जर पूर्णपणे विरोधात असती तर कारसेवक एवढ्या मोठ्या संख्येने पोहोचू शकले नसते. परंतु सुरक्षा यंत्रणेतल्या रामातली असणारी ऊर्जा ही त्यांच्या मनामध्ये होते, त्यामुळे तेही एका बाजूने रामाच्या साथीलाच होते आणि त्याच्यामुळे ते एवढे कारसेवक पोहोचले. परंतु झालेला गोळीबार हा मुलायमसिंगांनी गुंड प्रवृत्तीचे लोक तुरुंगातून सोडून त्यांना त्या ठिकाणी हत्यारं देऊन त्यांच्या मार्फत केलेला गोळीबार होता असं त्यावेळी म्हटलं जायचं. आणि त्याची प्रचिती आम्ही 92 मध्ये घेतली. तुम्ही पुढे आपल्यासमोर विषय सांगतोच आहे. तर अशा पद्धतीने 90च्या कारसेवकेमध्ये हजारो लोकांना शहीदत्व मिळालं. दुर्दैवानं हौतात्म्य पत्करावं लागलं. त्यावेळी कारसेवा थांबली. पुन्हा एकदा त्यावेळी राममुक्ती समिती होती, त्याने असा निर्णय घेतला की आता हा विषय पुन्हा एकदा राजदरबारात न्यायचा. आणि म्हणून 1991 मध्ये संसदेला घेराव करण्याचं काम हे जाहीर झालं. माझ्या सुदैवाने 1991च्या बोट क्लबवरील संसद धरणेलाही जाता आलं, हे मी माझं भाग्य समजतो. आमच्या जिल्ह्यातली चांगली उपस्थिती या धरणे आंदोलनामध्ये होती. परंतु त्यावेळी अशाच पद्धतीने सेंट्रल गव्हर्नमेंटने दिल्लीकडे जाणाऱ्या गाड्या या मोठ्या प्रमाणावर बाहेरचा कोणी व्यक्ती दिल्लीमध्ये पोहोचणार नाहीत अशा पद्धतीने तपासणी व्हायची, सुरक्षा यंत्रणा होती. परंतु हे सगळे अडथळे पार करीत करीत विश्व हिंदू परिषद, राममुक्ती संग्राम समिती, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशा सगळ्या संघटनांनी जो काही छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला वारसा दिलाय की गनिमी काव्याने काही गोष्टी कराव्या लागतात, त्या माध्यमातून हे रामभक्त रामसेवक दिल्लीमध्ये पोहोचलेले होते. त्यावेळीची संख्या 5 लाखापेक्षा जास्त होती आणि अशा माध्यमातून तो कार्यक्रम झाला. दुर्दैवाने त्या राज्यकर्त्यांना त्यावेळी काही जाग आली नाही आणि म्हणून पुन्हा एक कार्यक्रम हा रामज्योतीचा कार्यक्रम हा विश्व हिंदू परिषदेने जाहीर झाला. तो खेडोपाडी करून त्याच्यातनं जनजागृती करणं आणि हा 1992च्या कारसेवेच्या आधीचा कार्यक्रम होता. 1992ची कारसेवा ही 6 डिसेंबर 1992 रोजी झाली. परंतु जाणाऱ्या रामसेवकांनी ठरवलं की पुन्हा एकदा काही अडथळे येऊ नये म्हणून लवकर बाहेर पडावं अशा पद्धतीचा सगळ्यांनी निर्णय घेतला. अनेक जण अगोदर निघालेले होते. सिंधुदुर्गातले सुद्धा जे गेलेले कारसेवक होते त्यांची संख्या पहिल्या 85 पेक्षा मोठ्या संख्येने वाढली आणि ती 150च्या बाहेर होती. आणि अशा मोठ्या संख्येने 200च्या जवळपास कारसेवक हे सिंधुदुर्गातनं गेलेले होते. आमच्या सुदैवाने 90 मध्ये असणारी तिथली राजसत्ता ही बदलली आणि एका रामभक्ताची तिथे सत्ता होती. कल्याणसिंह मुख्यमंत्री होते. त्यामुळे कल्याणसिंहाने अतिशय चांगल्या पद्धतीचं स्वागत एक राजसत्ता म्हणून तिथे सगळ्या या कारसेवकांचं केलं. आम्ही अयोध्येत पोहोचलो त्या दिवशी साधारणतः 6 डिसेंबरला कारसेवा आणि आम्ही 3 डिसेंबरला अयोध्येत पोहोचलेलो होतो. त्यानंतर
जो सगळा हा बाबरी ढाचा परिसर होता तो पाहण्याचा योग आला. अगोदर लांबून बघता येत होता साधारणतः 1 किलोमीटरवरनं. आणि त्या ठिकाणी कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमात 6 डिसेंबरला सकाळी 8:30च्या दरम्यान 8-8:30ला वेगवेगळ्या कार्यक्रमांची रचना सुरू झाली, भजन कीर्तनं सुरू झाली, भाषणं सुरू झाली. आणि त्यावेळी पहिल्यांदा कारसेवकांना एक जो उत्साह होता त्या उत्साहातनं केवळ कारसेवा एक मुठभर माती त्या ढाच्याकडे नेऊन टाकायची आहे एवढ्याच पद्धतीचा कार्यक्रम जाहीर केलेला होता संघटनेने. परंतु राम ऊर्जा एवढ्या पद्धतीने ही लोकांमध्ये निर्माण झालेली होती, त्या सगळ्या शक्तीच्या आधारे तिथे असणाऱ्या त्या ढाच्यावर एक 9:30च्या मनाने काही कारसेवक हे चढलेले हे स्टेजवरील लोकांना दिसले, नेत्यांना आमच्या दिसले आणि त्याच्यातनं चलबिचल सुरू झाली. पण तू म्हणता म्हणता 5-10 मिनिटामध्ये लाखो कारसेवक जे एकत्र झालेले होते तेही त्या दिशेने निघायला सुरुवात झाली. आणि साधारणतः या ज्याला बाबरी ढाचा म्हटलं जायचं, जे खरं म्हणजे राम मंदिराची वास्तू होती, ती पाडण्याचा प्रयत्न बाबराच्या काळात झाला. अशा या ढाच्याजवळ लाखोच्या संख्येने कारसेवक एकत्र झाले. जे मुलायम सिंगांनी कुंपण केलेलं होतं त्या कुंपणाचेच पाईप काढून हा ढाचा पाडण्याचा प्रयत्न झाला. काही जणांकडे कुदळ खोरं हे वस्तू होत्या, ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्या आधारावर हा ढाचा पाडला झाला. दुर्दैवाने हा ढाचा पाडताना आम्हाला राम मंदिर पुनर्निर्माणासाठी ती जागा रिकामी करायची होती. आपल्याही गावामध्ये मंदिर निर्माण करायचं असेल तर जुनी वास्तू आपण पाडत असतो, परंतु ती सन्मानाने पाडलं तर चांगली होती. परंतु ज्या काळामध्ये ज्या परिस्थितीमध्ये ती पाडावी लागली ती पाडताना त्या ढाच्यावर हजारो कारसेवक हे वरूनही तो इमारत पाडण्याचा प्रयत्न करत होते, ढाचा पाडण्याचा प्रयत्न करत होते. त्याच वेळी ते साईडच्या असणाऱ्या भिंती त्याही पोखरण्याचं काम खालचे कारसेवक करत होते. आणि असं करताना खालच्या कारसेवकांनी तो पोकळ केलेला भिंतीचा भाग याच्यामुळे तो ढाचा कोसळणं आणि त्यावेळी त्या ढाच्यावर असणारे काही कारसेवकांना हौतात्म्य पत्करावं लागणं हे दुर्दैव हे पुनर्निर्माण मंदिर करतानातल्या जागा जी साफसफाई करतानातलं आहे त्याचंही शल्य हे मनामध्ये आहे. हे सगळं 92ची कारसेवा झाली. कारसेवा झाल्यानंतर कल्याण सिंहाने राजीनामा दिला आणि सेंट्रल गव्हर्नमेंटने ताबा घेतला. आणि त्यावेळी तिथे आलेली जी सुरक्षा यंत्रणा होती, विशेषतः मिलिटरीचे लोक होते, त्यावेळी असं वातावरण निर्माण झालं की पुन्हा एकदा मुलायम सिंगाच्या वातावरणाप्रमाणे सुरक्षा यंत्रणा काही करेल काय. कारण त्यावेळी नरसिंहरावांचं सरकार होतं, काँग्रेसचं सरकार होतं. नरसिंहराव वैयक्तिक जरी विरोधात नसले तरी काँग्रेसचं सरकार काहीही करू शकतं अशी एक भावना निर्माण होती. आणि त्या सगळ्याचा परिस्थितीचा विचार करताना आपल्या कारसेवकांनी मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणेला अडवण्यासाठी म्हणून काही रचना केली. पण ज्यावेळी मिलिटरीचे लोक त्या ठिकाणी आले त्यावेळी त्यांनी ज्या पद्धतीने ट्रीटमेंट तिथल्या कारसेवकांना दिली ते सगळं बघताना मगाशी मी ज्याचा उल्लेख केला की जो गोळीबार 90 मध्ये झाला तो सुरक्षा यंत्रणेला केलेला गोळीबार नव्हता, तर तो मुलायम सिंगांनी जे तुरुंगातले गुंड बाहेर सोडून त्यांच्या हातात हत्यारा देऊन केलेला गोळीबार होता. हे त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. या सुरक्षा यंत्रणेतनं जे आले ते पोलीस असतील, मिलिटरीचे लोक असतील, या सगळ्या लोकांनी या वास्तूमध्ये असलेली जी रामलल्लाची मूर्ती होती ती बाहेर काढलेली होती एका बाजूला. ते 1-2-4 तासामध्ये पुन्हा तिथे एक छोटंसं कपड्याचं मंदिर आसरा करून त्या ठिकाणी ती मूर्ती बसवली. तर त्या बसवलेल्या मूर्तीचं बूट काढून ते त्या ठिकाणी दर्शन घेत होते. एवढी रामाबद्दलची श्रद्धा या सुरक्षा यंत्रणेमध्ये सुद्धा आम्हाला दिसली. त्यामुळे आपल्या देशातला असणारा समाज जो आहे तो कोणत्याही उपासना पद्धतीचा असू दे, तो त्या रामसेवकाला किंवा रामाला मानणारा अशा पद्धतीचा आहे. राम हे एक दैवत आहे, त्याच्यापेक्षा त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये जे काही आदर्श गुण आहेत त्या आदर्श गुणांची पुनर्निर्माण हे आपल्याकडे पूर्ण होत आहे. याचं समाधान आमच्यासारख्याला आहे. मंदिर हे आमच्या गावांमध्ये आहे, त्यामुळे आणखी एक मंदिर वाढवून त्याच्यातनं समाधान मिळणं हे आमचं त्याच्यातलं महत्त्वाचा भाग नाही. तर या मंदिराच्या याच्यातनं उद्देश असा आहे की प्रभू रामचंद्रांसारखा आदर्श व्यक्तिमत्वाचं असणारं जे काही गुण आहेत ते समाजासमोर गेले पाहिजेत. आदर्शाची इथे पूजा केली जाते आणि एकदा या आदर्शाची पूजा करण्यासाठी
संघटित शक्ती निर्माण झाली तर गावोगावी पुन्हा एकदा चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण होऊ शकतं. आत्ताची विश्व हिंदू परिषदेची म्हणा अन्य या अभियानातली एक घोषणा आहे, राम मंदिर ते राष्ट्र मंदिर. माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात सुद्धा राम मंदिर हे एक भावनिक बाब आहे, एक वैयक्तिक जीवनातली, परंतु सामाजिक भाग आहे की राष्ट्र मंदिराकडे जाणारं एक पायाभरणी आहे. कारण 500 वर्षापूर्वी या देशात अतिशय सुबत्ता होती, म्हणूनच परकीयाने आक्रमणं केली. कारण आक्रमण करण्यासाठी, काहीतरी चोरी करण्यासाठी श्रीमंती असली तरच चोर जातो. तसे आपल्या देशात सुबत्ता होती म्हणून आक्रमक आले, शक आले, हुन आले, तसे मोगल आले, इंग्रज आले. तर त्यावेळची जी सुबत्ता होती ती दुर्दैवाने 500 वर्षात रामाचं मंदिर पडल्यानंतर अधोगतीकडे गेली. दुर्दैवाने राजकारणी सुद्धा हिंदुत्व विरोधी अशा पद्धतीचे आपल्याला मिळाले. पण पुढच्या काळामध्ये आता एकदा पुन्हा राम मंदिराचं पुनर्निर्माण होताना, रामाच्या त्या जागेमध्ये सुचिरभूतपणातनं प्रतिष्ठापना होताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं, एका नागरिकाला असं वाटतं की खऱ्या अर्थाने आमच्या राष्ट्राची कुलदेवतेचीही पुनर्प्रतिष्ठापना होते. आणि कुलदेवतेची पुनर्प्रतिष्ठापना झाली, सुचिरभूतपणा आला, तर पुन्हा एकदा 500 वर्षापूर्वीचा सुबत्ता सुकाळ हा आमच्या गावोगावी निश्चित निर्माण होईल. आणि तो निर्माण व्हायचा असेल तर या राम मंदिराच्या निमित्ताने राष्ट्र मंदिराकडे आपण गेलं पाहिजे. आणि राष्ट्र मंदिर याचा अर्थ रामराज्याकडे जायचं आहे. आणि रामराज्याकडे जायचं असेल तर आपल्याला गावोगावी सज्जन शक्तीला एकत्र करावं लागेल. आणि एकदा काही सज्जन शक्ती एकत्र आली की निश्चितपणे त्याचा धाक हा दुर्जन शक्तीला बसत असतो. आणि त्याच मार्गानं आपलं काम आहे की सज्जन शक्तीला एकत्र करणं. 22 जानेवारीच्या कार्यक्रमानिमित्त राम मंदिर निर्माण ट्रस्टने असं म्हटलं आहे की गावोगावातल्या असणाऱ्या रामभक्तांना अयोध्येत येणं शक्य नसलं तरी हा आनंदाचा असणारा क्षण प्रकट करण्यासाठी म्हणून तुमच्या गावांच्या देवालयांमध्ये काही कार्यक्रमांची रचना करा. त्याच्यामध्ये 11 ते 1:30 या वेळेमध्ये रामनामाचा जप करा. वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांची रचना करा. आणि या धार्मिक कार्यक्रमांची रचना करत असताना तुमचं गाव त्याच्यातनं एकत्र येत आहे, त्याच्यात एकजूट आहे, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करून या एकजुटीचाच फायदा पुढच्या काळामध्ये तुमचं गाव हे स्वयंपूर्ण होण्यासाठी कसा करता येईल याची रचना पुढच्या काळामध्ये निश्चितपणे ही सगळी यंत्रणा करेल. आणि मला आशा आहे की पुन्हा एकदा राम मंदिर पुनर्निर्माण होतानाचा क्षण जसा आम्ही बघतो, 370 कलम गेल्याचा क्षण जसा आम्ही बघतो, तसंच आमच्या आयुष्यामध्ये रामराज्यातले असणाऱ्या कल्पना गावोगावी राबतायत. अशा पद्धतीचं केंद्रबिंदू असणारं मंदिर हे निर्माण होईल, तिथले कार्यक्रम सुरू होतील. आणि या सगळ्यातनं रामराज्य याचाच अर्थ सगळे लोक समाधानी आहेत, सगळ्या लोकांचं अतिशय उदरनिर्वाह योग्य पद्धतीने होतोय, त्यांच्यासाठी असणारी आर्थिक सुबत्ता आणि त्याच्याचबरोबर संस्कारक्षम जीवन हे निश्चितपणे सुरू होईल. आणि हे सगळं करण्यासाठी म्हणून येत्या 22 जानेवारीच्या गावोगावीतल्या कार्यक्रमात आपण सहभागी होऊया. पुढच्या काळामध्ये आपल्याला जसं वेळ मिळेल तसं या भव्य दिव्य अशा पुनर्निर्माण झालेल्या राम मंदिरासाठी सुद्धा आपण तिथे जाऊन दर्शन घेऊया. आणि मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये रामाच्या कृपेमुळे पुन्हा एकदा सगळी असणारी राजकारणातली हिंदुत्व विरोधी असणारी लोक ही पुन्हा हिंदुत्ववादी, याचा अर्थ उपासना पद्धतीने हिंदुत्ववादी नाही, तर आमच्या असणाऱ्या भारतीय संस्कृतीला पोषक उपासना पद्धती कोणतीही असू देत, सगळ्या उपासना पद्धतींचा आदर करणाऱ्या आमच्या संस्कृतीचा नक्की उदो उदो हा गावोगावी झालेला आपल्याला दिसेल. आणि याचाच प्रभाव जगामध्ये पडलेला दिसेल. आणि आम्हाला अपेक्षा आहे, जग ज्या आशेने भारताकडे पाहत आहे अशा पद्धतीचं जगाची आशाचा पूर्तता करण्याचा क्षण हा भारतामध्ये असणारी लोक निश्चितपणे करतील असं मला वाटतं. आणि म्हणून केवळ एक मंदिर निर्माण होत आहे असं समाधानाची बाब आमच्या मनामध्ये नाही, तर या मंदिर निर्माणातनं आमची संस्कृती ही पुन्हा एकदा संस्कारक्षम संस्कृती, जी काही सुबत्ता निर्माण, आर्थिक सुबत्ता निर्माण करणारी संस्कृती, अशा पद्धतीचं वातावरण हे निश्चितपणे झालेलं दिसेल. जय श्रीराम. धन्यवाद. नक्कीच एकूण विलासजींनी जे सांगितलं की केवळ राम मंदिर नाही तर राष्ट्र मंदिर होण्यासाठी
ची जी काही प्रक्रिया आहे ती या राम मंदिराच्या उद्घाटनापासून सुरू होणार आहे आणि तो दिवस निश्चितच लवकर येईल आणि रामाच्या विचारांची जी काही गाठ आहे किंवा मोठ आहे ती प्रत्येकाने बांधून त्या दृष्टीने रामराज्य आणण्याच्यासाठी जे काही प्रयत्न आपण करू ते सफल होतील. विलासजी, तुम्ही हा जो काही संपूर्ण प्रवास आम्हाला सांगितला त्याबद्दल संपूर्ण कोकण लाईव्हच्या परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप धन्यवाद मानते. आणि जे काही हौतात्म्य पत्करलं काही लोकांनी म्हणजे लक्ष्मण प्रसाद असेल किंवा शरद कुमार असतील यांच्या कोठारी बंधू जे होते त्यांच्यासह इतर काही कारसेवकांनी जे काही हौतात्म्य पत्करलं, रक्तरंजित थोडासा इतिहास कुठल्याही क्रांतीचा हा असतोच, तसाच हा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु त्या रक्तरंजित थोड्याशा इतिहासातून आज आपण हे भव्य असं राम मंदिराची उभारणी बघतोय आणि कुठेतरी जर आत्मा जर अमर आहे असं जर म्हटलं तर ते आत्मे सुद्धा याकडे अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि सकारात्मक पद्धतीने बघत असते. त्यामुळे एकूणच ही माहिती दिली त्याबद्दल पुनश्च एकदा तुमचे धन्यवाद मानते. जय श्रीराम. जय श्रीराम. धन्यवाद.